नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। तळकोकणात विशाल परब यांचं जंगी स्वागत। मालगाडीची धडक बसून बिबट्याचा मृत्यू आणि विशाल परबांच्या प्रवेशावर वैभव नाईकांनी राणेंना डिवचलं। आता पाहूया सविस्तर बातम्या। भाजपमधून निलंबित करण्यात आलेले विशाल परब यांचं वर्षभराच्या आतच निलंबन मागे घेऊन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी परब यांना पुन्हा पक्षात घेतलाय। यावरून ठाकरे शिवसेनेचे नेते परशुराम उपरकर यांनी सवाल उपस्थित केले। शिवसेना गटबाजी अन्य पक्षाच्या गटबाजीबद्दल बोलतात। आज त्यांच्याच भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी चालली आहे, हे सहसा उघड दिसत आहे। ज्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी पाठी घ्यायला सांगितलं तिथे न ऐकता तिथे उमेदवारी लढवली आणि ती लढवली असताना त्या असलेल्या ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली मुख्यमंत्र्यांशी बोलताना, त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की नारायण राणे आणि राणे कुटुंबीय रवींद्र चव्हाणला सतवत आहेत किंवा छळत आहेत आणि आज हे त्याच्यामुळे मी हे करतो आहे हे स्पष्ट सांगितलं। त्या विशाल परबला जो एक वर्षाचं निलंबन रद्द करून परत त्याला प्रवेश रवींद्र चव्हाणनी जे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यानंतर करून दाखवला, याचाच अर्थ रवींद्र चव्हाण यांचा मूळ भाजप वेगळी आणि राणे कुटुंबियांची भाजप वेगळी, हा आता सरळ दोन गट हे जिल्ह्यामध्ये दिसू लागलेले आहेत। कारण रवींद्र चव्हाण जेव्हा पालकमंत्री झाले त्यांनी आंगणेवाडीला पहिला मेळावा भाजपचा घेतला, त्या राणीला बाजूला ठेवून मेळावा घेतला। त्या राणीला स्टेजवर जाऊन सांगावं लागलं मी आल्यामुळे भाजप वाढली, पण भाजप राणींमुळे वाढत नसून भाजप पक्षामुळे वाढते आहे, हे रवींद्र चव्हाणांनी आज या प्रवेशातून दाखवून दिलेला आहे। आणि अशाच प्रकारचा प्रवेश आज मूळ भाजपवाले नितेश राणेंच्या वक्तव्यांवरती कंटाळलेले आहेत। ज्या आतापर्यंत भाजप तो मतदारसंघ आप्पा गोमटेंचा मतदारसंघ, आप्पा गोमटे सर्व पक्षाचे सुसंस्कृत वागणारे भाजपचे एक आमदार होते, त्या मतदारसंघाचा आमदार कशा पद्धतीने वागतो आहे, कशा पद्धतीने बोलतो आहे, आज हे सर्व दिसलं। आज पालकमंत्री झाला तरी विकास काय करू शकत नाहीत, खड्डे आहेत तसे आहेत, बोट येईल कधी सांगता येत नाही, रो कधी थांबेल ते बोलता येत नाही, किंवा जे कृषी बाजार समितीचं मार्केट कधी होईल हे सांगता येत नाही। अशा प्रकारचा फेकाडा पालकमंत्री या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि त्यामुळे ही गडबाजी बोलण्यापेक्षा तुमच्यातली गडबाजी ही आता उघड झालेली आहे। गणेश चतुर्थीला अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणपती चित्रशाळांमध्ये गणपती रंगवण्याच्या कामाला वेग आलाय। या कामाची लगबग सुरू आहे। गणेश चतुर्थीला अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणेश चित्रशाळेमध्ये गणपती बनवण्याची आणि गणपती रंगकामाची जी आहे ती लगबग सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। आपण आता आहोत तळवडे येथील मोंडकर यांच्या गणपती चित्रशाळेत।
काय सांगाल एकंदरच आता काही 8-10 दिवसच शिल्लक असताना आपली या ठिकाणी गणेश चतुर्थीत कशा प्रकारे कामाची लगबग सुरू आहे, काय सांगाल? आता काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आता जास्त डिटेलिंगचं काम शिल्लक आहे. बाकीचं गणपतीचं सगळं काम रेडी आहे बऱ्यापैकी. आता जवळपास किती गणपतींचं काम ओके म्हणजे झालेलं आहे? 60-70 गणपतीचं काम ओके आहे आणि 20-25 गणपती अजून शिल्लक आहे. ते 8 दिवसात होऊन जाते. यांचं जे नेत्राचं काम असतं ते कशा प्रकारे होतं, काय सांगाल? म्हणजे गणपतीचं पोझिशन आणि त्याचा जो अँगल आहे चेहऱ्याचा त्याच्यानुसार, आणि आपण जेव्हा गणपती ठेवतो मिनिमम 3 फुटाच्या हाईटवर गणपती असतो सरस. एक तेवढ्या हाईटने आपला गणपती जेव्हा आपण बघतो तर तो गणपती समोरकडे कसा बघेल त्या दृष्टीने तिची नजर हे केली आहे. या ठिकाणी आता हे आपण काम करताय हे रंगकामाचं कशा प्रकारे त्यामध्ये कलर वापरता? याच्यामध्ये आता जर बघितलं तर मार्केटमध्ये ॲक्रेलिक ऑइल पेंट पण वापरले जातं. मग आपल्या इकडे ऑइल पेंट जास्त कोण त्याला टाइम जास्त जातो. म्हणजे पोस्टर कलर आणि आपले ॲक्रेलिक कलरमध्ये आम्ही जास्त काम करतो. आणि कुठून कुठून या ठिकाणी आपल्या गणपतीसाठी मागणी असते आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात? आता वैभववाडीकडून एक आहे आणि 1-2 गणपती आहेत आणि इकडे गावाचे पंचकोशीतले देवगडमधले सगळे गणपती आहेत. जवळपास प्लॅस्टर आणि मातीच्या गणपतींमध्ये आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे जास्त मागणी असते, काय सांगा? प्लॅस्टरचे गणपती आता हे पेनवरून जास्तीत जास्त ते थोडे आकर्षक असतात आणि मातीमध्ये पण आहेत, पण मातीमध्ये न्यायला जड पडतात काही जणांना. त्यामुळे ते थोडे पीओपी मधून येतात. काही जण ज्यांना मातीचे पूर्वीपासून ते मातीचे नेतात. मातीच्या गणपतींचं काम करायला सोपं आहे की या पीओपीच्या गणपतींचं? मातीचं गणपतीचं काम करायला आम्हाला इझी वाटतं. पीओपी मध्ये थोडा टाइम जाईल. नक्कीच या ठिकाणी आपण जाणून घेतलं आहे की कशा प्रकारे या ठिकाणी 8 ते 10 दिवस गणेश चतुर्थीला अवघे शिल्लक असताना गणपती जे रंगवण्याचे जे काम आहे ते लगबगीने सुरू आहे. कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. रेल्वे मार्गावरून जात असलेल्या मालगाडीला धडकून बिबट्याचा मृत्यू झालाय. ही घटना कसाल कार्लेवाडी इथं बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. मालगाडीच्या धडकेनं गंभीर जखमी बिबट्या रेल्वे ट्रॅक नजीकच्या झुडपामध्ये लपला होता. रेल्वे सुरक्षा बल आणि वन विभाग कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद करून पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. रेल्वे मार्गावरून जात असलेल्या मालगाडीची रेल्वे ट्रॅकवर असलेल्या बिबट्याला धडक बसली. या घटनेनंतर मालगाडी कणकवली रेल्वे स्थानकावर दाखल झाल्यानंतर मोटरमधनं स्टेशन मास्तर आनंद चिपळूणकर यांना कल्पना दिली. त्यानंतर रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपनिरीक्षक दुर्गेश यादव, हवालदार अनंत मेलशिंगरे आदी कसाल कार्लेवाडी इथं दाखल झाले. मात्र बिबट्या दिसून येत नव्हता. दुर्गेश यादव, अनंत मेलशिंगरे यांनी झुडपांमध्ये छोटे दगड मारले असता एका झुडपातून बिबट्याच्या गुरगुरण्याचा आवाज आला. रेल्वे सुरक्षा विभागानं कळवल्यानंतर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नानंतर त्याला 6:30च्या वाजता जेरबंद करण्यात आलं. त्याच्या डोक्याला पाठीला गंभीर दुखापत झाली होती. बिबट्याला तात्काळ कुडा येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान बिबट्याचा मृत्यू झाला. टाका झोपलाय तो, टाका पटकन. अरे दाब की अरे सोडला का त्याला? अरे यार गावल्याला चांगला तुम्ही सोडताय.
एवढं गावलाय खाली. हा आता हलू नका ते. पाय पाय इकडनं निघतोय त्याला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी युवा नेतृत्व विशाल परब यांचं निलंबन मागे घेत पक्षात त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या समवेत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचंही निलंबन रद्द केलं. यानंतर शेकडो कार्यकर्ते तळकोकणात येत असून भाजपच्या वतीनं त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आणि वरिष्ठ सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी आमची मित्रमंडळी भारतीय जनता पक्षाची मंडळी आम्हाला भेटली. सर्वांनी स्वागतसुद्धा केलं आहे आणि शुभेच्छासुद्धा दिल्या आणि सिंधुदुर्गच्या दिशेने आम्ही आता जात आहोत. तर हा प्रवास आहे. आम्ही प्रवासातनं जाता जाता आमची मंडळी भेटत आहेत, त्यांना आम्ही भेटत जातो आहे. मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आम्ही पण गेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा एक नंबर राहील
असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत. पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे. 35-36 वयामध्ये मी आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं आहे, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतो आहे. मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे. माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत. यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे. गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. या प्रामाणिक भावनेतनं भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यातसुद्धा कार्य करणार. पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल. कमिटमेंटची गरजच नाही. आपल्यासोबत अशी पाठीमागे बघा किती संख्या आहे. हे प्रेम करणारे लोक आहेत, त्यांना पदाची गरज नाही आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये हा न्याय मिळतो. आज मोदी साहेबांसारखा एक नॉर्मल माणूस, साधा माणूस जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आणि परवाचंच उदाहरण बघा ना, पूर्ण देशाचं जे आपलं ॲडव्होकेट हायकोर्ट जे आहे ते कोल्हापूरमध्ये गेलं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं तर महाराष्ट्रातल्या एका न्यायाधीशाने केलं. ते सरन्यायाधीश झाले, महाराष्ट्रातले सरन्यायाधीश झाले. त्यामुळे ह्या देशात जगात काही घडू शकतं. दुसरं उदाहरण म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेब एका ग्रामीण भागातनं गेले कार्यकर्ते म्हणून त्यांनी कार्य केलं आणि आज ते महाराष्ट्रातल्या 1 नंबरच्या पदावरती म्हणजे प्रदेशाच्या अध्यक्षस्थानावरती आहेत. म्हणजे असंख्य लोकांना भारतीय जनता पक्षाने घडवलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं, मला काय करण्यापेक्षा माझ्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट, चांगले चांगले उद्योग, आणि आमची जी मुलं इथली बाहेर जात आहेत मुंबई पुण्यामध्ये, ही सर्व मुलं इथे स्थायिक राहून आपल्या घरी राहून उद्योगधंदा सकाळ संध्याकाळ आपलं व्यवसाय इथेच गावामध्ये करतील. याच्यासाठी उद्योग आणण्याचं कार्य माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता करेल. घर वापसीनंतर सावंतवाडीत दाखल झालेल्या भाजप युवा नेते विशाल परब यांचं भाजप कार्यालयात जंगी स्वागत करण्यात आलंय. पाहूया. हॅलो, विशाल परब आपलं काय वक्तव्य करतील?
आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, या बरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्य. मी माझ्या घरात पुन्हा सक्रिय झालोय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत पत्र देण्यात आलं. माझ्यासारख्या तरुण मुलाला सक्रिय होण्याची संधी पुन्हा पक्षानं दिली. या मतदारसंघात रोजगार आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आशीर्वादानं निश्चितच मी यात यशस्वी होईल असा विश्वास युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केला. मी मला लहान असल्यापासून सन्माननीय गावडे साहेब ओळखतात, माझ्या वडिलांचे चांगले मित्र आहेत, ते त्यांना माहिती आहे की हा विशाल परब हा कर्तृत्ववान आहे. ही जी बिल्डिंग उभी आहे ना, या बिल्डिंगला मी त्यावेळी आमचा व्यवसाय होता, दगड व्यवसाय होता, तर दगडचं डंपर घेऊन यायचो. त्यावेळी काही लोक चेष्टा करायची, हा पोरगा काय डंपरतले दगड आणू होतो, पण आज पोरगा इथेपर्यंत आला. त्यामुळे पक्षाने काम केल्यानंतर, मेहनत केल्यानंतर काहीतरी देणार आणि आम्हाला काय द्यायलाच पाहिजे अशी अपेक्षा नाही. परमेश्वराने आणि आमच्या प्रदेशचे अध्यक्ष म्हणा किंवा राणेसाहेब म्हणा यांनी नक्कीच आमच्यावर ज्येष्ठ म्हणून ते आमच्यावर लक्ष ठेवतील. मी योग्य ते काम करणार लोकांसाठी. आगामी जिल्हा बदलते काय देतील ती जबाबदारी आपण करू. त्यांनी सांगितलं ह्या गावामध्ये जा आणि ह्या गावाचा सरपंच निवडून आणून दे, तर तो आम्ही भारतीय जनता पक्ष एक नंबर राहण्यासाठी प्रयत्न करणार. जगामध्ये भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे आणि या पूर्ण तळकोकणात असेल एवढी मी ग्वाही देतो. सस्पेन्स ठेवावा लागतो, त्यामुळे माझ्या सगळ्या प्रश्नांचं एकच गोल गोल फिरून पत्रकार बंधूंना मी एकच विनंती करतो की मी एक 35-36 वर्षाचा मुलगा आहे, तरुण मुलगा. कुठेतरी माणूस प्लस मायनस होतो किंवा चुकतो. जेव्हा मुलगा चुकतो तेव्हा आई वडील कुठेतरी माफ करतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला माफ करा कुठेतरी आम्ही चुकलो असेल तर. परंतु काय होतंय की आज पत्रकार म्हणून तुम्ही एक प्रश्न विचारता आणि मी त्याचं उत्तर देतो. कुठल्याही प्रश्नाचं किंवा उत्तराचं वेगळ्या माध्यमामध्ये जाऊ नये. याचं कारण असं आहे की आपण इथे एखादा या मतदारसंघात डेव्हलपमेंट आणणं खूप काळाची गरज आहे असं मला वाटतं. मी पत्रकार बंधूंना हेच सांगतो की ह्याने एक बोलला, दुसऱ्याने दुसरा बोलला, हे थोडंसं बंद झालं तर माझ्यासाठी चांगलं आहे. माझ्यावर कोणी बोललं तरी मी प्रत्युत्तर देत नाही. मी मागच्या वेळी पण पत्रकार बंधूंना सांगितलं होतं, त्यावेळी सांगितलं, आजही सांगतो आणि पुढेही सांगणार. कोणी काही प्रश्न जरी उलटा सुलटा तुम्ही जरी मनामध्ये असला आणि तुम्हाला जरी विचारायचं असला भोसले साहेब, तरी सुद्धा हा विशाल परब एक छोटासा कार्यकर्ता आहे. तुम्ही म्हणणार याचे गुरुजी कोणतरी आहे, ते गुरुजी आहेत असं तुम्हाला वाटणार, पण तसं नाही आहे. मी एकच ठरवलेलं आहे की या मतदारसंघाची तरुण मुलं घरात बसली आहेत, कोण दुकानावर बसतं, हे बंद व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न असेल किंवा कुठले अनेक प्रसंग येतात, त्या प्रसंगाला धावून जाण्यासाठी हा विशाल परब आणि माझे सर्व हे सहकारी, योगी साहेब बरोबर ना, तर सर्व सहकार्यांना घेऊन मी चालणार आहे. जुने भाजप नवीन भाजप असलं काही नसणार आहे. सर्व आम्ही एका कुटुंबातली आहोत. कुठेतरी विशालचं पण चुकलं असेल किंवा ह्यांचं चुकलं असेल, एकामेकाला आम्ही ऍडजस्ट, आम्ही परिवारातला विषय आहे, आमचा परिवारातला विषय किंवा महायुतीतला विषय आम्ही बसून ठरवू किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असतील किंवा राणे साहेब असतील, आम्ही सर्व लोक बसून ठरवू. परंतु माझं एकच ध्येय आहे की येणाऱ्या काळामध्ये तरुणांसाठी काहीतरी या आपल्या या मतदारसंघात व्यवसाय आणणं हा काळाची गरज आहे. एवढं मी आपल्या सर्व बंधूंना सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतो. सर नमस्कार. सर्वप्रथम सावंतवाडीच्या आमच्या या पाटेकर भूमीमध्ये आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, या बरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्यकारिणीची मंडळी काल मला एक पत्र दिल्यानंतर
एक शुभेच्छाचा बुके दिला आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये विशाल प्रभाकर परब हा एक तरुण मुलगा पुन्हा सक्रिय होऊन कामाला लागावा असं त्यांची सुद्धा इच्छा होती आणि माझी तर भारतीय जनता पक्षामध्ये गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर एक काम करण्याची आपल्या घरामधली जी पद्धत आहे भारतीय जनता पक्षामधली पद्धत आहे ही खूप आगळीवेगळी असते आणि काल त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाल्यानंतर रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा किंवा सिंधुदुर्गाची कासारडे वगैरे प्रमोदजी जठार साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा आता येताना खूप चांगलं स्वागत केलं. भारतीय जनता पक्षाला मानणारी आम्ही सर्व मंडळी काल मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने तळकोकणातनं मुंबईला गेलेली होती आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मंडळी आज आम्ही जेव्हा झाराप 0 पॉईंटच्या या ठिकाणी आलो त्या ठिकाणी सन्माननीय माझ्यासोबत असलेले हायकोर्टचे आमचे ॲडव्होकेट अनिलजी निरोडेकर सर, सन्माननीय विनोदजी राऊळ, त्याचप्रमाणे मनोजजी नाईक साहेब यांनी खूप सुधीरजी आडिवडेकर म्हणून सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष बरोबर ना सर्वांनी मदत केली आणि विशेष म्हणजे पाटेकर देवाचा एक खरोखर आशीर्वाद आहे आम्हाला उपरलकर देवाचा की काल जो धो पाऊस पडत होता तो अचानकपणे सावंतवाडी किंवा आम्ही जिल्ह्यामध्ये आलो आणि तो कमी झाला. रात्री झोपायला सुद्धा 4:30 वाजले. कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे खरोखरच मी सन्माननीय या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षातील सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याला पुन्हा सक्रिय करून या ठिकाणी कार्य करण्यासाठी बाबा सुरुवात कर किंवा मी कार्य करण्यासाठी मला ताकद द्यायची त्यांनी जे काल मला आशीर्वाद दिला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मी त्यांना धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पहिलं पत्रकार बंधूंना सुद्धा मी धन्यवाद मानतो कारण एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आपण सर्वांनी स्वागत केलं. आज या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्वनियोजित नव्हता परंतु अचानक झालेला कार्यक्रम सुद्धा खूप चांगल्या प्रकारे झाला. काल आणि परवाच्या 2 दिवसातच सगळी व्यवस्था झाली आणि या ठिकाणी खूप चांगला कार्यक्रम झाला. मी धन्यवाद मानतो आपल्या सर्व मंडळींचे. आमचे सन्माननीय सुधीरजी आडिवडेकर साहेब असतील, या मंडळाचे सर्व सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्गची मंडळी म्हणा, जिल्ह्यातली मंडळी या सर्वांनी मला फोन लावून शुभेच्छा दिल्या. मी एवढंच म्हणतो की फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षापुरतच नाही तर महायुतीच्या सर्व नेत्यांना धन्यवाद मानतो. आज मी एवढंच सांगू इच्छितो की विशाल प्रभाकर परब मी त्यावेळी काही वेळा सांगितलं की या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये मी एक प्रयत्न करत आहे की या ठिकाणी काही गोष्टी आपली मुलं बेरोजगारी निमित्ताने अनेक असंख्य मुलं गोवा म्हणा, पुणे म्हणा किंवा असंख्य ठिकाणी जातात, ते थांबून इथे काहीतरी व्यवसाय आणण्यासाठी माझा सुद्धा प्रयत्न आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, सन्माननीय राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आणि या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सुद्धा आशीर्वादाने आजचा हा आमचा कार्यक्रम जो झालाय तो खूप सुंदर झाला. सन्माननीय प्रसन्नाजी देसाई आले असतील तर त्यांना समोर जरा पुढे घ्यायचं आहे, बरोबर ना? प्रसन्नाजी आले ना? या साहेब या पुढे, जरा या पुढे, वेंगुर्ल्याचे आमचे देसाई साहेब. तर या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद मानतो आणि विशेष असं काही नाही परंतु आजचा जो विशाल परब आल्यानंतर जो स्वागत केलेला जो दिवस आहे तो मी आयुष्यामध्ये केव्हा विसरणार नाही कारण आजचा हा जो कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झालाय आणि या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद खूप चांगल्या प्रकारे आमच्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मिळालेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की पत्रकार बंधूंना आज या ठिकाणी आपण माझ्यासाठी थोडासा वेळ काढल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की उद्यापासून या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जिथे म्हणा जिथे विशाल परब यांचं कार्य योग्य वाटेल आणि पक्ष जी जबाबदारी देईल ते कार्य मी करण्यासाठी मी नक्कीच होकार आहे आणि या मतदारसंघातील तळागाळातील लोकांकडे भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा आमचं गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांचे जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा फायदा होणं ही काळाची गरज आहे. आज काही दिवसातच
गणेश चतुर्थी आलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी आजच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा असंख्य कार्यक्रम आमचे होतील. न भूतो न भविष्यवाणी अशी करत आपण प्रत्येक कार्यक्रम केलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात जेवढे कार्यक्रम सावंतवाडीमध्ये झाले ते आमचे चांगले झाले, सक्सेसफुल झाले, लोकांच्या हिताचे झाले आहेत. याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम होत जातील. आमच्या घरच्या विषयात वैभव नाईक यांनी पडू नये, गणपती बाप्पा येतोय त्यामुळे त्यांनी आता मोदक खावेत असा पलटवार विशाल परब यांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्या टीकेला दिलाय. वैभव नाईक यांनी आता एक तुमच्या प्रवेशानंतर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की राणे आता विशाल परबांना स्वीकारणार का? मी असं म्हणतो की ह्या गोष्टीवर नो कॉमेंट्स दिलेली चांगली. आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना, घरातलं भांडण आम्ही काय ते बघू. आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही. मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे. मी कोणावर आजपर्यंत बोललो नाही. आता दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ? बरोबर ना? त्यामुळे त्यांना सांगा की गणपतीराया येत आहेत, मोदक खावा. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा जपण्याचं काम पत्रकारांसह छायाचित्रकारही करतात. पत्रकार आणि छायाचित्रकार हे नातं श्रीकृष्ण अन अर्जुनासारखं आहे. बातमीला जिवंत करण्याचं काम छायाचित्रकार करीत असतो असं प्रतिपादन सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी केलंय. जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित छायाचित्रकार सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष मनोगतात ते बोलत होते. छायाचित्रकार दिन आहे आणि छायाचित्राचं महत्त्व मगाशीच सांगितलं की छायाचित्रकारांचं चित्र बोलकं असतं आणि त्या चित्रावर लिहिणारे पत्रकार म्हणजे तुमचं ते श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखं नातं आहे. म्हणजे श्रीकृष्ण ते सांगणार आणि अर्जुन बाण बांधणार, तसं तुमचं ते त्याने फोटो काढणार आणि तुम्ही बरोबर ते वाक्यरचना करणार त्याच्यावर. त्यामुळे ते तुमचं चांगलं आणि खूप छान वाटलं की तुमचं पत्रकार संघाचं आणि सगळ्यांचं चांगलं नातं आहे आणि ते एकमेकावर प्रेम आहे. अतिशय दोन गोष्टी सांगितल्या की AI आले, पण AIच्या जमान्यामध्ये फोटो कॉपी किंवा डुप्लिकेशनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे आपण म्हणतो पायरसी. तर माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, छायाचित्रकार बांधवांना, की ते आपण वॉटरमार्कचा त्याच्यामध्ये जरूर वापर करावा. आणि त्याच्याबाबत थोडंसं आपण मी आपल्यालाच विनंती करतो की आपण एक कसं वर्कशॉप किंवा हे आयोजित करावे जेणेकरून ते फोटो पायरसी होऊ नयेत म्हणून आपण नाही करावं. तसं म्हणजे ते गरजेचं आहे. नाहीतर एवढं आपण तुम्ही मेहनत घेऊन फोटो काढलेला असतो आणि तो कोणतरी इंटरनेटच्या जमान्यामध्ये तो कॉपी करून पायरसी करून होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये वॉटरमार्क किंवा आणखी काही जे काही टेक्निक्स आहेत तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि छायाचित्रकारांचं म्हणजे मला कुठलाही पेपर असला की पहिल्यांदा मी शेवटचं पान उघडतो आणि पहिल्या क्रीडाच्या बातम्या वाचायच्या. म्हणजे ते तरुण भारत असू दे, पुढारी असू दे किंवा आताचे इकडचा काळ असू दे किंवा प्रहार असू दे, पण प्रत्येक पानाच्या शेवटच्या पानावर तरुण भारतला तर नेहमी अर्धा पेज त्यांची हे असायचे. नेहमी आता पण येते सचिन तेंडुलकरनं शतक केलं तर ते हेल्मेट सहित फोटो किंवा हे जे बातमी म्हणजे पूर्ण वाचल्यानंतर किंवा मग त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने संजयगिरी साहेबांचं सदर असेल ते तर ते जिवंत वाटायचं, वाचायला मजा यायची. म्हणजे ते छायाचित्रकारांची ताकदच असते की ते फोटो बघितल्यानंतर. तसं यांनी शेपूरचं सांगितलं, आम्ही आता ते मोबाईलवर फोटो काढतो पण ते जसं आहे तो मोबाईलमध्येच पाहायला चांगला वाटतो. म्हणजे तो प्रिंट काढून त्याच्यामध्ये ते रिझोल्युशनचा फरक येतो. आता हाय डेफिनेशन आले, साहेबांच्याकडे आयफोन आहे किंवा हे आहे तर त्या आयफोन मध्ये जरा चांगली क्वालिटीचे फोटो येतात, परंतु ते कॅमेऱ्याला रिप्लेस नाही करू शकत. कारण कॅमेऱ्याचा जो फोटो आहे तो कॅमेऱ्याचाच फोटो आहे. त्यामुळे अतिशय सूक्ष्म निरीक्षण सुद्धा कॅमेऱ्याद्वारे टिपलं जातं आणि त्याच्यामध्ये त्याने बारकावे टिपतात. त्यामुळे छायाचित्रकारांना जे काय आव्हान आहे आपण मी तेच आवाहन करेन की आपण त्यांच्यासाठी एक वर्कशॉप आयोजित करावं. आणि जे नवीन तरुण पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या बांधवांनी त्यांना मार्गदर्शन करावं जेणेकरून त्यांना पत्रकारितेतले बारकावे शिकायला मिळतील. छायाचित्रकारांचा ज्येष्ठ आणि अनुभवी छायाचित्रकारांचा त्यांना नवीन जे छायाचित्रकार आहेत त्यांना निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण जर्नलिझमचा कोर्स आपल्या इकडं तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये आपण जास्त लोक नवीन पत्रकार हे आहेत की ते एक वेगळं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, ही एक वेगळी करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि इथूनच आपल्या राष्ट्रीय स्तरावर पत्रकार इथून जायला पाहिजे. कारण की आपल्याकडे चांगला बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपल्या जिल्ह्याला लाभलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि यांना छायाचित्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो.
आणि तुम्हाला आवर्जून सांगतो की महसूल विभागामध्ये कोणत्याही तुमचा कोणताही अजेंडा दाखला असेल काय असेल कधी मीटिंगमध्ये असो तरी तुम्ही एक सिंपल मेसेज ड्रॉप करा आमच्यासाठी की साहेब आम्हाला अर्जंट पाहिजे आहे आणि तुम्हाला वैद्यकीय असो ते किंवा आणखी कुठलाही आम्ही निश्चितपणे तो देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महसूल म्हणजे आता गतिमान झालेलंच आहे. आम्ही घरी बसल्या पण दाखल्याचं ऑनलाईन दाखला आम्ही अप्रूव्ह करू शकतो. रात्री 12ला म्हटलं तरी रात्री 12ला तरी तुम्ही फोन केला सांगितलं साहेब मला आता दाखला पाहिजे तर आम्ही देऊ शकतो, कारण की ते तेवढे ऍडव्हान्स आहे आणि ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळे आपल्याला घरी बसल्या सुद्धा काम करता येतं. त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच आपण सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघ नेहमी काम चांगलं करत असतो तर त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि कधी तुमची अडचण आली तर आम्हाला नक्की सांगा. आमच्या महसूल विभागाकडून आम्हाला पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे. आणि आपल्या माध्यमातूनच आता आवाहन करतो की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता ई पीक पाणी आणि आपलं ॲग्रिस्टॅग योजना आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं पीक विमा नोंदणीसाठी आपल्या शेतामध्ये जे काय आहे पीक आहे त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ॲग्रिस्टॅग म्हणजे जे जसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे आपलं आधार कार्ड आहे तसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड म्हणजे ते फार्मर रजिस्ट्रेशन आहे ॲग्रिस्टॅगचं, तसं ते लोकांना आपल्या मार्फत ते लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता आम्ही गणपतीच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आम्ही कॅम्प घेण्याचं नियोजन आहे की प्रत्येक मंडळामध्ये ते कॅम्प घेऊन लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं आमचं नियोजन आहे. मी ग्रुपवर आपल्याला अपडेट करेन की कसं नियोजन आहे ते आणि आपल्या माध्यमातून पण द्यावं. आपण पण भाताचे फोटो काढून शेतकऱ्यांना जरा प्रोत्साहित करा तिथं बांधा आणि मोडरा परिसरातले, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोक ते पीक पाणी करतील. आणि ते शेतकऱ्यांना आता कसं आहे पावसाची अनिश्चित आहे त्यामुळे नुकसान भरपाई मिळायला वगैरे ते पीक पाणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार संघाचे मी आभार मानतो की त्यांनी इथं मला बोलवलं आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा आम्हाला म्हणजे अनुभव आला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. कुडाळ शहरातील बेल नदीवरील पुलावर मोठं भगदाड पडल्यानं पुलाच्या बांधकामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावर ठेकेदाराकडून डागडुजीचं काम सुरू असलं तरीही मलमपट्टी उखडून पडल्यानं कामाचा निकृष्ट दर्जा उघड झालाय. या पुलावर अनेक दिवसांपासून खड्डे पडत होते. ठेकेदार हे खड्डे बुजवण्यासाठी तात्पुरती मलमपट्टी करत होते, पण आजही मलमपट्टी निघून पुलाला पडलेलं मोठं भगदाड स्पष्टपणे दिसतंय. यामुळे पुलाच्या कामासाठी वापरलेलं साहित्य किती हलक्या दर्जाचं आहे हे सिद्ध होतंय. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांमध्ये होणारी दिरंगाई आणि निकृष्ट कामे या भगदाडामुळे पुन्हा एकदा समोर आली आहे. जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं छायाचित्रकार सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते पत्रकारितेतील छायाचित्रकारांचा सन्मान करण्यात आला. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते छायाचित्रकार गणेश हरमलकर, सतीश हरमलकर, जतीन भिसे, अजित दळवी, रोहित कशाळीकर, व्हिडिओग्राफर साहिल दहिबावकर, कौस्तुभ मुंडिये, साबाजी परब, अनुजा कुडतरकर, भुवन नाईक यांना भेटवस्तू आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी छायाचित्रकारांना शुभेच्छा दिल्या. आणि सगळे पत्रकार आणि छायाचित्रकार सावंतवाडी पत्रकार संघाचा मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी इथे येऊन मला सन्मान त्या सगळ्या छायाचित्रकारांमार्फत
आजचा दिवस आमचा म्हणजे फोटोग्राफी छायाचित्र सर्वांना मी माझे सहकारी मित्र पत्रकार मित्र यांना मी धन्यवाद देतो की तालुका पत्रकार संघ यांच्या आयोजित हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्हाला पण एकदम आश्चर्य वाटलं की शुभेच्छा देताना खूपच मन भरून आलं की खूप आनंद वाटला की तुमचं आमच्यावर म्हणजे फोटोग्राफरवर प्रेम खूप आहे पत्रकारांचं. कारण त्यांना पत्रकारांना माहीत आहे की फोटोग्राफर जेव्हा एक काढला जातो तेव्हा जिवंत करण्याची ताकद या पत्रकाराच्या मध्ये असते. एखादा फोटो आला तर ते बघूनच कॅप्शन लिहितात आणि तो फोटो जिवंत करण्याचं माध्यम म्हणजे एक पत्रकार. मला तुम्हाला खरंच शुभेच्छा द्याव्या वाटतात. म्हणजे आभारी आहे तुमचं सर्व सावंतवाडी पत्रकार संघाचं की आमचं खूप कौतुक केलं. आमच्याकडून जास्तीत जास्त सहकार्य होण्याचं किंवा सहकार्य तुम्हाला असणार आहे. छायाचित्र वृत्तपत्रामध्ये जे छायाचित्र येतं हे वृत्तपत्रातलं छायाचित्र म्हणजे एक अग्रलेख असतो. एखादं छायाचित्र हा अग्रलेख असतो. कसा तर त्या छायाचित्रामध्ये सगळं काही स्पष्ट केलेलं असतं. काय छायाचित्र आहे, कशा पद्धतीचं आहे, अग्रलेखामध्ये ते लिहिले जातं आणि ते छायाचित्र आपल्याला दिसतं. छायाचित्र बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे छायाचित्र असं आहे, याची बॅकग्राऊंड असं आहे, तसं आहे, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये कळतं. आणि चांगला उपक्रम सचिन नंदुरकर अध्यक्ष यांनी घेतला की छायाचित्रकारांचं आठवण त्या निमित्ताने केली. मी सर्व छायाचित्रकारांना शुभेच्छा. छायाचित्राला बोलकं करण्याचं काम छायाचित्रकार करतो, ते चांगलं आहे. पण आता AI आहे किंवा ॲडव्हान्स मोबाईल आहे, त्यामुळे या छायाचित्रकारावर काही प्रमाणात म्हणजे थोडंफार मर्यादा आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन एखादं फोटो हा $1,00,000-2 लाख रुपयापर्यंत सुद्धा विकला जाऊ शकतो किंवा त्याचा 25 लाखापर्यंत विकला जाऊ शकतो असं सुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी न फसता आपलं प्रामाणिकपणे काम करावं. आणि विशेष म्हणजे काय व्हायचं, पूर्वी काय व्हायचं मोबाईल यायच्या अगोदर की छायाचित्रकार नसते की अडून राहायचं. म्हणजे एखादा कार्यक्रम असला की तो व्हायचा त्यावेळी. पण आता ती परिस्थिती बदलली, मोबाईलमुळे परिस्थिती बदलली. त्यामुळे यांनी सुद्धा ॲडव्हान्स व्हायला पाहिजे अशा शुभेच्छा देतात. आणि आज जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा. मी ज्यावेळी हरिश्चंद्र पवार यांच्याकडून मी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाची धुरा ज्यावेळी स्वीकारली त्यानंतर आम्ही वर्षभराचं एक प्लॅन तयार केला माझे सहकारी विनायक गावस आणि सर्वच सहकार्यांनी मिळून की कोणकोणते कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत. आणि त्यात महत्त्वाचे जे कार्यक्रम आहेत त्यामध्ये जसा पत्रकार दिन आहे तसाच छायाचित्रकार दिन हा सुद्धा महत्त्वाचा. आज 19 ऑगस्ट आणि हा जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करायचा असा आमचा मानस होता आणि तो प्रत्यक्षात उतरवता आला. थोडीशी घाईगडबड झाली कारण सलग कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे काही जण उपस्थित सुद्धा राहू शकले नाहीत. मी ते समजू शकतो. छायाचित्रकार काय आहे हे मी अनिल बिसेंकडून अगदी जवळून बघितलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. एकदा नरेंद्र उद्यानात आपले हे झाडं आहेत त्या झाडावर काही घरं बांधली होती ज्याला आपण काय म्हणतो ट्री हाऊस आणि त्याची बातमी करायची होती. त्या नंदू पेडणेकर होते आमच्याकडे, आमचे तालुका इन्चार्ज होते आणि मी त्यावेळी सावंतवाडी वार्ताहर काम करायचो. नंदू म्हणाला अनिलला घे आणि तिकडे वर जा आणि तोच ट्री हाऊसचा फोटो घेऊन ये आणि त्यावर आपल्याला बातमी करायची. मी त्यावेळी अनिल बिसेंकडे एक स्कूटर होती त्याच्यासोबत बसलो आणि आम्ही नरेंद्र उद्यानात जात होतो. वर जात असताना अचानक अनिल बिसेंनी मला खाली होतं पटकन खाली होतं. मला काही लक्षात आलं नाही काय म्हटलं गाडीचा काय प्रॉब्लेम झाला असेल. त्याने अक्षरशः गाडी स्टँडला पण लावली नाही, गाडी तशीच टाकली आडवी, कॅमेरा काढला आणि एक फोटो घेतला. तो फोटो होता आपला शेकरू, जे शेकरू आहे ते असं वर जात होतं आणि त्यांना तो फोटो घ्यायचा होता. त्यांची नजर, आज जरी आपण म्हटलं की मोबाईल बारीबारीतले मोबाईल आले, खूप महागडे कॅमेरे आले, पण त्यापेक्षा महत्वाची असते ती छायाचित्रकाराची नजर. त्याची जी दृष्टी आहे त्या मागची ते सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि त्याने तो हेरला, मला मी बघितला पण नव्हतं, आणि त्याने तो फोटो घेतला आणि तो फोटो असा आला की या झाडावरून त्या झाडावर उडी मारताना असा मध्ये तरंगता असा चारी पाय त्याचे, आणि तो फोटो मला वाटतं वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये सुद्धा तो नंबर 1 फोटो झाला होता. म्हणजे छायाचित्रण काय असतं हे या सर्व कॅमेरा म्हणजे आहेत, छायाचित्रकार आहेत, म्हणजे त्यांची जी दृष्टी आहे ती सगळ्यात महत्वाची असते. आणि बातमी, आम्ही आता पत्रकार आहोत, पत्रकाराच्या बातमीला जे खरं वजन प्राप्त होतं, जी खरी परिपक्वता त्याला जी प्राप्त होती त्या एका फोटोमुळे होते. आम्ही नुसती जर प्लेन बातमी लावली तर ती कोण वाचणार नाही, पण त्याच्यावर जर एखादा फोटो असेल तर तो फोटो ती बातमी. मग अशी म्हणाले की फोटो पत्रकार जिवंत करतात, पण मी तर म्हणतो की पत्रकाराची आमची जी बातमी आहे ती तो फोटो जिवंत करत असतो, कारण ते दोन्ही एकमेकांची त्याच्यात सांगड आहे आणि ते आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे पत्रकार जेवढे महत्वाचे आहेत तेवढे छायाचित्रकार सुद्धा महत्वाचे आहेत. आज तुमच्यासारखे अनेक छायाचित्रकार फोटो आपलं बातमीदारी पण करत आहेत, या क्षेत्रात पण केले आहेत. तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा छायाचित्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेत नाही कारण बराच उशीर पण झालेला आहे, आपल्याला आता बातम्यांचा खूप आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या एका छोट्याशा निमंत्रणावर आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला, पुन्हा एकदा आपल्याला आभार मानतो. आपल्या तहसीलदार श्रीधर पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. छायाचित्राचं महत्व मगाशी सांगितलं की छायाचित्रकारांचं चित्र बोलकं असतं आणि त्या चित्रावर लिहिणारे पत्रकार म्हणजे तुमचं ते श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखं नातं आहे. म्हणजे श्रीकृष्ण ते सांगणार आणि अर्जुन बाण मारणार, तसं तुमचं ते त्याने फोटो काढणार आणि तुम्ही बरोबर ते वाक्यरचना करणार त्याच्यावर. त्यामुळे ते तुमचं चांगलं आणि खूप छान वाटलं की तुमचं पत्रकार संघाचं आणि सगळ्यांचं चांगलं नातं आहे आणि ते एकमेकावर प्रेम आहे. अतिशय 2 गोष्टी सांगितली की AI आले, पण AIच्या जमान्यामध्ये फोटो कॉपी किंवा डुप्लिकेशनचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे आपण म्हणतो पायरसी. तर माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, छायाचित्रकार बांधवांना, की ते आपण वॉटरमार्कचा त्याच्यामध्ये जरूर वापर करावा आणि त्याच्याबाबत थोडंसं आपण मी आपल्यालाच विनंती करतो की आपण एक कसं वर्कशॉप किंवा हे आयोजित करावे जेणेकरून ते फोटो पायरसी होऊ नयेत म्हणून आपण नाही करावं. तसं म्हणजे ते गरजेचं आहे, नाहीतर एवढं आपण तुम्ही मेहनत घेऊन फोटो काढलेला असतो आणि तो कोणतरी इंटरनेटच्या जमान्यामध्ये तो कॉपी करून पायरसी करून होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये वॉटरमार्क किंवा आणखी काही जे काही टेक्निक्स आहेत तर त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि छायाचित्रकारांचं म्हणजे मला कुठलाही पेपर असला की पहिल्यांदा मी शेवटचं पान उघडतो आणि पहिल्या ते क्रीडाच्या बातम्या वाचायच्या. म्हणजे ते तरुण भारत असू दे, पुढारी असू दे किंवा आताचे इकडे सकाळ असू दे किंवा प्रहार असू दे, पण प्रत्येक पानाच्या शेवटच्या पानावर तरुण भारतला तर नेहमी अर्धा पेज त्यांची हे असायचे. नेहमी आता पण येते सचिन तेंडुलकरनं शतक केलं तर ते हेल्मेट सहित फोटो किंवा हे जे बातमी म्हणजे पूर्ण वाचल्यानंतर किंवा मग त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने संजयगिरी साहेबांचं सदर असेल ते तर ते जिवंत वाटायचं, वाचायला मजा यायची. म्हणजे ते छायाचित्रकाराची ताकदच असते की ते फोटो बघितल्यानंतर. जसं यांनी शेकरूचं सांगितलं, आम्ही आता ते मोबाईलवर फोटो काढतो पण ते तसं आहे, तो मोबाईलमध्येच पाहायला चांगला वाटतो. म्हणजे तो प्रिंट काढून त्याच्यामध्ये ते रिझोल्युशनचा फरक येतो. आता हाय डेफिनेशन आले, साहेबांच्याकडे आयफोन आहे किंवा हे आहे तर ते आयफोन मध्ये जरा चांगली क्वालिटीचे फोटो येतात, परंतु ते कॅमेऱ्याला रिप्लेस नाही करू शकत, कारण कॅमेऱ्याचा जो फोटो आहे तो कॅमेऱ्याचाच फोटो आहे. त्यामुळे अतिशय सूक्ष्म निरीक्षण सुद्धा कॅमेऱ्याद्वारे टिपलं जातं आणि त्याच्यामध्ये त्याचे बारकावे टिपतात. त्यामुळे छायाचित्रकारांना जे काय आव्हान आहे आपण मी तेच आवाहन करेन की आपण त्यांच्यासाठी एक वर्कशॉप आयोजित करावं आणि जे नवीन तरुण पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्या बांधवांनी त्यांना मार्गदर्शन करावं जेणेकरून त्यांना पत्रकारितेतले बारकावे शिकायला मिळतील. छायाचित्रकारांचा ज्येष्ठ आणि अनुभवी छायाचित्रकारांचा त्यांना नवीन जे छायाचित्रकार आहेत त्यांना निश्चितपणे फायदा होईल. आणि आपण जर्नलिझमचा कोर्स आपल्या इकडं तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये आपण जास्त लोक नवीन पत्रकार हे आहेत तिथे एक वेगळं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे, ती एक वेगळी करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे आणि इथूनच आपल्या राष्ट्रीय स्तरावर पत्रकार इथून जायला पाहिजे. कारण की आपल्याकडे चांगला बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आपल्या जिल्ह्याला लाभलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आणि यांना शुभेच्छा, छायाचित्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो की महसूल विभागामध्ये कोणत्याही तुमचा कोणताही अर्जंट दाखला असेल काय असेल कधी मीटिंग मध्ये असो तरी तुम्ही एक सिंपल मेसेज ड्रॉप करा आमच्यासाठी की साहेब आम्हाला अर्जंट पाहिजे आहे आणि तुम्हाला
वैद्यकीय असू दे किंवा आणखी कुठलाही आम्ही निश्चितपणे तो देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून महसूल म्हणजे आता गतिमान झालेलंच आहे. आम्ही घरी बसल्या पण दाखल्याचं ऑनलाईन दाखला आम्ही अप्रूव्ह करू शकतो. रात्री 12ला म्हटलं तरी रात्री 12ला तरी तुम्ही फोन केला सांगितलं साहेब मला आता दाखला पाहिजे तर आम्ही देऊ शकतो, कारण की ते तेवढे ऍडव्हान्स आहे आणि ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळं आपल्याला घरी बसल्या सुद्धा काम करता येतं. त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच आपण सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघ नेहमी काम चांगलं करत असतो, तर त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि कधीही तुमची अडचण आली तर आम्हाला नक्की सांगा. आमच्या महसूल विभागाकडून आम्हाला पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे. आणि आपल्या माध्यमातूनच आता आवाहन करतो की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता ई पीक पाणी आणि आपलं ॲग्रिस्टॅग योजना आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं पीक विमा नोंदणीसाठी आपल्या शेतामध्ये जे काय आहे पीक आहे त्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर ॲग्रिस्टॅग म्हणजे जे जसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे, आपलं आधार कार्ड आहे, तसं शेतकऱ्यांचं आधार कार्ड म्हणजे ते फार्मर रजिस्ट्रेशन आहे ॲग्रिस्टॅगचं, तसं ते लोकांना आपल्या मार्फत ते लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता आम्ही गणपतीच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये आम्ही कॅम्प घेण्याचं नियोजन आहे की प्रत्येक मंडळामध्ये ते कॅम्प घेऊन लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं आमचं नियोजन आहे. मी ग्रुपवर आपल्याला अपडेट करेन की कसं नियोजन आहे ते, आणि आपल्या माध्यमातून पण द्यावं. आपण पण भाताचे फोटो काढून शेतकऱ्यांना जरा प्रोत्साहित करा ते बांधा आणि मोडरा परिसरातले, जेणेकरून ते जास्तीत लोक ते पीक पाणी करतील. आणि ते शेतकऱ्यांना आता कसं आहे पावसाची अनिश्चित आहे त्यामुळे नुकसान भरपाई मिळायला वगैरे ते पीक पाणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार संघाचे मी आभार मानतो की त्यांनी इथं मला बोलवलं आणि एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा मला म्हणजे अनुभव आला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मान्यवरांचं स्वागत पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सहसचिव विनायक आबस, तर आभार ज्येष्ठ पत्रकार राजेश नाईक यांनी मानले. यावेळी पत्रकार रुपेश हिराप, नरेंद्र देशपांडे, प्राध्यापक रुपेश पाटील, नागेश पाटील, निखिल माळकर, साबाजी परब, जतीन भिसे, अजित दळवी, कौस्तुभ मुंडिये, अनुजा कुडतरकर, सतीश हरमलकर, रोहित कशाळीकर, भुवन नाईक, संतोष परब यांच्यासह अन्य पत्रकार बांधव उपस्थित होते. उत्सुकता वाढवणारा दशावतार सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. सस्पेन्स थ्रिलर या सिनेमात अनुभवता येणार आहे. प्रमुख कलाकार दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर हे आहेत. चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलंय. हॉटेल लेमन ग्रास इथं सिनेमा प्रमोशनसाठी अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर, सिद्धार्थ मेनन, ओमकार काटे, निर्माते यांची उपस्थिती होती. सिंधुदुर्गच्या रील स्टार यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. आत्तापर्यंत आपण कोकण म्हणून चित्रपटातून किंवा OTT प्लॅटफॉर्मवरून समुद्रकिनारे, वाळू जे बघत होतो ते याच्यात नाही. ते सोडून जे कोकण आहे ते तुम्हाला दशावतारमध्ये ते दशावतारी कलाकार जे आहेत कोकणातले त्यांनी परफॉर्म केला. दशावतारची मी तुम्हाला एक लाईन सांगायची झाली तर सामान्य माणसाने जर एखादी गोष्ट ठरवली आणि त्याने जर ती कृतीत आणण्याची प्रयत्न चालू केले तर तो जो अवतार घेईल तो दशावतार. तो सगळ्यासाठी लागतो, तो प्रत्येक ठिकाणी लागतो. तुम्ही जिथे जिथे म्हणाल तिथे तो दशावतार येऊ शकतो. आपण ती आपल्यासाठी संस्कृती आणि कला म्हणून घेतो, तीच त्या विष्णूने त्याचे अवतार घेऊन पण केली, तेच ते दशावतार. सो दशावतारमध्ये तुम्हाला कोकणातली ती भौतिकता बघायला मिळेल. दशावतार म्हणजे आपण म्हणतो ना की कोकणी माणूस फणसासारखा आहे, बाहेरून काटेरी आणि आतून गोड गरेला, तसाच दशावतार. हा सगळा फ्लेवर तुम्हाला दशावतारमध्ये सापडणार. तरी आम्ही जो दशावतारी कलाकारांकडनं अनुभव ऐकला त्यांचे महिने पॅक्ट होते आणि काम भयंकर बिझी ऐकून मला खूप आनंद झाला. गावागावात मंदिर आहे, गावागावात प्रत्येक दशावताराचे मंदिर हे तुमच्याकडे यायचंच आहे. त्याचे टार्गेट फिक्स असतं तुमच्या 5 वर्षापर्यंत. त्यालाच धरून मी तुम्हाला सांगतो की त्या कलाकारांकडून आम्हाला डेडिकेशन काय आहे ना हे लक्षात नाही. कारण की ते रात्री पूर्ण प्रयोग करायचे, सकाळी शूटिंग करायचं. कारण की ते त्यांना तो प्रयोगही तितकाच महत्वाचा होता
मला चित्रपटात काम करायचं होतं, आम्हालाही ते हवेच होते, पण डेडिकेशन काय आहे कामाप्रती, कलेप्रती, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. होऊन गेली, पण आजपर्यंत कोणीच दशावतारावर पिक्चर काढायचं घेतलं नाही आणि हे तुम्ही घेतलात, हा धनुष्य तुम्ही पेललात. खरंच आम्ही सगळ्यांच्या वतीने तुमचे आभारी आहोत. कारण दशावतारी कलाकार स्क्रिप्ट घेऊन करत नाही, तो आपलं पात्र घेऊन करतो, समोरच्या प्रश्नावर उत्तर. तो खरा हाडामासाचा कलाकार, तो आपलं कुटुंब चालवून ही कला सादर करतो आणि ती कला तुम्ही जगासमोर आणताय, त्याबद्दल आमच्याकडून खरोखर तुम्हाला. सावंतवाडी नगर परिषदेच्या बॅरिस्टर सभागृहामध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघ इस्कॉन सावंतवाडीच्या वतीनं रौप्य श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या आनंद उत्सवासाठी पंढरपूरहून श्रीमान सहस्रनाम प्रभुजी, कृष्ण अर्जुन प्रभुजी यांची प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन होतं. गेली 25 वर्ष सावंतवाडी इस्कॉन शाखेचं कार्य अखंडितरित्या चालू आहे. संस्थेच्या वतीनं भगवद्गीता, भागवत या ग्रंथांच्या माध्यमातून समाजामध्ये स्थैर्य, शांती, समाधान, भक्ती मार्गाची शिकवण दिली जाते. मंत्रांच्या उच्चारणात राधाकृष्ण यांच्या विग्रहाला अभिषेक घालण्यात आला. सर्व उपस्थित भाविकांना अभिषेक घालण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली. इस्कॉन बेळगावचे श्रीमान माधवचरण प्रभुजी यांनी आपल्या मधुर वाणीनं श्रीकृष्ण जन्माष्टमी विषयी विवेचन केलं. भक्तीची सर्वांना कशी गरज आहे याविषयी मार्गदर्शन केलं. इस्कॉन सावंतवाडीची मुहूर्तमेढ रचणाऱ्या विष्णुलोक प्रभुजी यांच्या मृत्यू अभिवादन करण्यात आलं. भगवान राधाकृष्णन यांना सुंदर शृंगार करून 56 प्रकारचे भोग अर्पण करण्यात आले. भगवान श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये बसून झुलवण्यात आलं. यानंतर इस्कॉन सावंतवाडीच्या बालसंस्कार वर्गाच्या मुलांनी संत जनाबाई ही नाट्यलीला प्रस्तुत केली. याला उपस्थित भक्तांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाआरती करून जोरदार हरिनामाचा गजर करण्यात आला. सर्वांनी यामध्ये सहभाग घेऊन ताल धरला. सर्व भाविक भक्त देहभान विसरून नृत्य करू लागले. यानंतर सर्वांसाठी स्वादिष्ट महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वागत कक्ष, ग्रंथ स्टॉल, भाग्यवान जीव, बालसंस्कार वर्ग स्टॉल असे वेगवेगळे स्टॉल लावण्यात आले होते. एकूणच रौप्य महोत्सवी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवाचं नियोजन सुरेख करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला परिसरातील लोकांनी तन मन धनाद्वारे सहकार्य केलं. कार्यक्रम रचनात्मक, सुरेख भक्ती प्रदान करणारा होता असे अभिप्राय भाविक भक्तांनी नोंदवले. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेतली म्हणून प्रचंड पाऊस असतानाही कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. इस्कॉनच्या सर्व वरिष्ठ भक्तांचे कृपाशीर्वाद या सोहळ्यासाठी होते. या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व भक्तांचे, भाविकांचे, नगरातील लोकांचे आभार इस्कॉनच्या वतीनं मानण्यात आले. तिलारी नदीवरील खोडगे परमे पुलावर पाणी आलंय. तिलारी नदीनं पाण्याच्या पातळी ओलांडल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरसकट अदानी कंपनीचे हजारो स्मार्ट वीज मीटर बसवण्यात आलेत. या स्मार्ट मीटरमुळे विजेचं अचूक बिल येणार असं भाजप महायुतीचे नेते आणि महावितरणकडून सांगण्यात येत आहे. मात्र वीज बिल पूर्वीपेक्षा तिप्पट चौपट वाढून येत आहे. त्यामुळे याचा निषेध म्हणून अदानी स्मार्ट वीज मीटरचं बिल कमी झालेलं दाखवा आणि 10,000 रुपये बक्षीस मिळवा अशी बक्षीस योजना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. आणि या योजनेच्या बक्षीस वितरणासाठी पालकमंत्री आमदार यांनी वेळ दिल्यानंतर पालकमंत्री आमदार यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेतला जाणार अशी माहिती कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. स्मार्ट वीज मीटर विरोधात जनता आंदोलन करत असताना सत्ताधारी तोंडातून ब्रश सुद्धा काढत नाहीयेत अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अदानीचे वीज मीटर ग्राहकाच्या परवानगीशिवाय लावण्यात येतात आणि वीज अधिकारी त्यावेळी सांगतात की अदानीच्या मीटरमुळे, स्मार्ट मीटरमुळे बिल योग्य पद्धतीने येईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ 86,000 ग्राहक या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यातले 30,000पेक्षा जास्त ग्राहकांचे अदानीचे मीटर, स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत आणि या मीटरचं बिल दुपटीने तिपटीने जास्त आलेलं आहे. आणि म्हणून नाईलाजाने आम्ही स्पर्धा घेतली आहे की अदानीचं मीटरचं बिल कमी आलेलं दाखवा आणि 10,000 रुपये मिळवा. आणि त्याचबरोबर इथले
या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे आमदार यांचे वेळ घेऊन, त्यांनी जर वेळ दिली तर त्यांची वेळ घेऊन त्यांच्याच त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण करणार आहोत. कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात नागरिकांचं विविध आंदोलन सुरू असताना, नागरिकांना भुर्दंड पडत असताना ते त्या संदर्भात सुद्धा बोलत नाहीत. आणि त्यामुळे दुर्दैवाने त्यांच्या वेळेनुसार हे आम्ही आंदोलनाचं बक्षीस वितरण करणार आहोत. आणि स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये आम्ही अनेक आंदोलनं केली, तरी पण शासनाला जाग येत नाहीत. आणि त्यामुळे हे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आंदोलन केलंय. याच्यामुळे तरी शासनाला जाग येईल काय, हा आमचा प्रश्न आहे. विशाल परब यांच्या भाजप प्रवेशावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी राणेंवर टीका केली आहे. रवींद्र चव्हाण यांनी राणेंना दाखवून दिल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलंय. काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही हे कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे. खरं तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला. कारण आज राणे त्या विशाल परबांबरोबर मांडीला लावून बसणार काय, हा आमचा खरा सवाल आहे. कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफिया आहेत, लँड माफिया आहेत म्हणून याच विशाल परबवर नारायण राणेंनी आरोप केला होता. आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं. आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतलाय. आणि हे प्रवेश घेताना राणे कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे. परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे. आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल परबांच्या मांडीला लावून बसणार आहेत काय, हा आमचा खरा प्रश्न आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तळकोकणात विशाल परब यांचं जंगी स्वागत. मालगाडीची धडक बसून बिबट्याचा मृत्यू. आणि विशाल परबांच्या प्रवेशावरून वैभव नाईकांनी राणेंना डिवचलं. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.